श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। बदलापूर येथे प्रशालेत शिकणाऱ्या 4 वर्षीय 2 मुलींवरती लैंगिक अत्याचार झाल्याच्या निंदनीय घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी आज मालवणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडी व युवती सेनेच्या वतीनं कोगांडा पिंपळी येथे आत्मक्लेश आंदोलन छेडण्यात आलं। महिलांना सुरक्षा मिळत नसल्याबाबत व अत्याचारातील आरोपींना तात्काळ शिक्षा मिळत नसल्याबाबत यावेळी सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला। बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, महिलांना सुरक्षा मिळालीच पाहिजे, 1500 रुपये नको सुरक्षा द्या अशा घोषणा यावेळी सहभागी महिलांनी दिल्या। यावेळी तालुका प्रमुख हरी खोबरेकर, नितीन वाळके, पूनम चव्हाण, दीपा शिंदे, सेजल परब, मीनाक्षी मेथर, सुवी लोणे, माधुरी प्रभू, तृप्ती मयेकर, रूपा कोडाळकर, रवीना लोडबे, लक्ष्मी शिरसेकर, भारती आडकर, दीपा बिरमुळे आदी व इतर महिला आघाडी व युवती सेनेच्या कार्यकर्त्या उपस्थित होत्या। यावेळी राबवण्यात आलेल्या स्वाक्षरी मोहिमेत महिला व शाळा कॉलेजच्या विद्यार्थिनींनी स्वाक्षऱ्या करत या आंदोलनाला पाठिंबा दिला। मुलींवर आणि महिलांवर कितीतरी दर मिनिटाला अत्याचार होत आहे। सगळ्या मुलींना सेल्फ डिफेन्स हे शिकायलाच हवे। आज आम्हाला आरक्षणापेक्षा जास्त 100% संरक्षणाची खूप गरज आहे। ह्या महाराष्ट्रात मुलींवर खूप अत्याचार होतात, तर आमच्या बालकांना असा प्रश्न आहे की आम्ही बाहेर पडायचं की नाही, बाहेर कुठे जायचं की नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।